तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी दोडामार्ग तालुक्यातील हत्तीबाधित शेतकऱ्यांनी आज वनविभाग कार्यालयाला धडक दिली. 20 वर्ष निवेदन देऊन देखील उत्तर मिळत नसल्यानं ग्रामस्थांचा पारा चढला होता. पाहूयात. किती उभं राहावं लागलं तरी चालेल, पण हत्ती हटवा. मार्गाचे हत्ती हटवा. मार्ग बचाव. आता ते दिवस 4 तास का 5 तास झाले मुतून गेले ते येऊनच नाही का जे आम्ही जेली त्यांना जाऊ नको नाही आता नाही हे भात घुसतो मी. हा तुमचा आधीच चालू. आता संध्याकाळची वेळ झाली, आता घुसतो म्हणजे घुसतो. तुम्ही काय ते पोलीस कितके तुम्ही अशी चढो धरून यावं लागतं तरी हिंमत नाही तुमका तितक्या लोकांसमोर. आणखी संख्या सावंतवाडीच्या मागे या अडवता आमचा कांदे मारतात नाही तर तुम्ही खुर्च्या खाली करा पण शेतकऱ्याला आत जाऊ दे. दोन्या मार्गाचा हत्ती हटाव. मार्गाचा हत्ती हटाव. 20 वर्ष दिलेली निवेदन त्याचा आज उत्तर पाहिजे, मिळालंच पाहिजे. दोन्या मार्गाचा हत्ती हटाव झाला पाहिजे. साहेबांना सांगा ना, बाहेर येऊन काय झालं असेल सांगायला. 2 तास झाले. नाही साहेबांना आहे त्यांचा संबंध काय साहेबांना आता आमच्या सोबतचे नाही कोण आहेत ते बघा, राजकारणी आहेत आमच्या सोबत आले नाही. त्याच्यावर विषय अधिवेशन मांडलेला होता विषय 20 वर्ष चालला हा विषय. त्यांना कशा घेतले आम्ही कुठणार म्हणतो कुठणार मागे येऊन बोला समोर त्यांच्या लोक उत्तर देऊ. शेतकऱ्यांना उत्तर द्या. थोडा मार्गाचा हत्ती हटाव. थोडा मार्गाचा हत्ती हटाव. न्याय द्या, न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या. किराईचा ज्यावेळेस संवर्धन झाला ना, तेव्हा राखीव संवर्धन झाला तेव्हा या शेतकऱ्यांची जनसुनावणी घेतली का? आता तुमका ह्यो निर्णय करूसाठी किती लागतात? संवर्धन कोणाक करू विचारून केले नाही. तुम्ही रातोरात केलं आपल्या आपण केलं नाही. मग संवर्धन 15 मिनिटाचा अर्धा तास ठीक आहे, 1 तास झाला, 3 तास त्यांनी आम्हाला इथं शेतकऱ्यांना मी संबंधित अधिकारी आहेत त्यांना सांगितलेलं आहे 2 मिनिटात ते आपल्या समोर येतात. 2 मिनिटात आपल्या समोर येतात. माझं आव्हान पहिल्यांदा मैं मेरा दिलगिरी व्यक्त करता हूँ. आपको थोड़ा सा जास्त वेल वेट मैंने एक्चुअली वहाँ पे जो PCCF साहब था वो मीटिंग में था आणि मंत्री साहब पण मीटिंग में था, त्यामुळे मला थोडासा उशिरा होता है. इसके लिए मैं दिलगिरी व्यक्त करता हूँ. मेरा वरिष्ठ अधिकारी से बात किया हूँ, PCCF ऑफिस से आणि PCCF वाइल्ड लाइफ ऑफिस से भी बात किया हूँ. तो PCCF वाइल्ड लाइफ साहब ने वन मंत्री साहब से संपर्क किया है इस इशू के ऊपर. उनके सामने ये मुद्दा मांडलेला ऐसे है. तो उनका जो चर्चा चालू हुआ है उसमें वो बोले कि उसके ऊपर हम जल्दी से जल्दी कुछ डिसीजन लेंगे. आणि जे ऑलरेडी जे उसका मतलब ये बोलना था कि जो हाथी है उस एरिया से पूर्ण पुश आउट करना है. उसके बारे में असम से जहाँ पे तज्ञ है ऑलरेडी इस काम करते हैं, एक जगह से पूरा पुश आउट करते हैं बाहर, उसके संपर्क करके उनको लेके आके इमीडिएटली इस एरिया से उसको कैसे पुश आउट करना है उनका
कार्रवाई इमीडिएटली चालू करेंगे, एक ये बोला है। दूसरा जो नुकसान भरपाई का इशू पेंडिंग है, जो वाडिव रकम का, उसका जल्दी से जल्दी उनका कार्रवाई हो जाएंगे, ऐसे उनके तरफ से हमको मैसेज मिला। तो इसके बारे में हमें फिर बाद में भी उनसे फॉलोअप करेंगे। इमिजिएटली कितने दिन तक? मी सांगू शकत नाही, क्योंकि त्यांची फक्त ते असे फोनमध्ये चर्चा झालेला आहे, ठीक आहे। त्यामुळे ते पण आम्हाला टाइम सांगितले नाही, तो आम्ही त्यांना संपर्क करून नंतर करू की काय एक्झॅक्टली पॉईंट टू पॉईंट काय काय करायचे आहे, आम्ही त्यांना संपर्क करून करते नंतर। बरं, ठीक आहे। आता मी आता टाइम सांगू शकत ते तुम्ही त्यांना संपर्क करणार ना, मग तुम्ही त्यांना संपर्क करून आम्हाला केव्हा कळवणार? नाही, संपर्क कधीपर्यंत करणार? आधी पण आता ते तुम्ही सांगा, 2 दिवसात संपर्क करून आम्ही तुम्हाला 4 दिवसात कळवतो, किंवा 4 दिवसात संपर्क करून आम्ही 8 दिवसात कळवतो। आता तुम्ही तुमचा पिरियड द्या। नाही मालकीचा विषय नाही, तुम्ही ऐका, त्यांच्या मालकीत करून व्हायला करून पण आमचा जो सर्वे नंबर असा, तो सर्वे नंबर वगळून केल्याने काय, सर्वे नंबर संवर्धन केल्याने त्यांचा वनक्षेत्र किती आता एका सर्वे नंबरात 14 एकर जागा असली तर 4 एकरच वन खाते फक्त सर्वे नंबर संवर्धन करून ठेवले। अरे पण का जंगल असा इतका हे काय त्याच्यासाठी जर तुमच्या ऑफिसात बसात तुम्ही करू शकतात का काम, तर ह्या तुम्ही किती करू शकणार ना। आताच्या आता वनमंत्र्याचा किंवा तुमच्या सचिवांचा पत्र आमचा असा नुसता तुम्ही आमच्या सांगतात आणि ह्या कसले विषय नको। लेखी पत्र वन सचिवांचं पत्र लेखी पत्र तुम्ही आमचा द्या, त्याच्यानंतर आम्ही तुम्ही या लोकांची जबाबदारी वडात जर एखाद्या जरी जागा पटकवत आलो तर एका जबाबदार तुम्ही वन विभाग असतात आणि तुमच्या 300 दाखल केल्याशिवाय जाऊ सुद्धा। ह्याच्यात परत एक विषय आहे, जोपर्यंत तुमचं काय चर्चा आहे, निर्णय होत नाही तोपर्यंत प्रति कुटुंबाला 20,000 रुपये तुम्ही मानधन द्यायचं प्रति कुटुंबाला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।